मङ्गलम्। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। तपस्वाध्याय शुश्रूषा कृष्णपूजारतं मुनिं विश्वेशमिष्टदं वन्दे परिव्राट् चक्रवर्तिनम्। आपादमौलिपर्यन्तं गुरूणामाकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः। श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम. आजच्या दिवसाक हे ऐतिहासिक अत्यपूर्व दावन आशिल्ले तसले पर्तगाळी मठाचे सार्ध पंचशतमानोत्सवा संदर्भाचेरी परमपूज्य श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्याले प्रेमपत्राक स्पंदन कोरून तांगेल प्रीतिपूर्वक आमंत्रण स्वीकार कोरून आजच्या दिवसाक आमगेल मध्य श्री संस्थान गौडपादाचार्य कैवल्य मठाधीश शिवानंद सरस्वती स्वामी तांनी आजच्या दिवसाक हांगा आयिल्ले आमकां समग्र गौड सारस्वत ब्राह्मण वृंदाक एक परम हर्षाचे विषय. गौडपादाचार्य पीठ खंयची पीठार आयच्या दिवसाक शिवानंद सरस्वती स्वामी विराजमान जाले त्या पीठ सामान्य पीठ नाही, असामान्य पीठ, विद्वन्मान्य पीठ. ते आमकां सर्वांक जगद्गुरु शंकराचार्याल परिचयस. खंयचे जगद्गुरु म्हूण प्रख्यात जावन शंकराचार्यांनी देशाद्यंत आसेतु हिमाचल परिभ्रमण करून बौद्धाले दुर्वाद खंडन करून सनातन धर्माचे हिंदू धर्माचे पुनरुत्थाना खातीर कारणीभूत जावन पूर्व दक्षिण पश्चिम उत्तर दिक्कान चतुर्दिक्कान चतुराम्नाय पीठ स्थापन करून गीता भाष्य उपनिषद भाष्य सूत्र भाष्य अनेक प्रकरण ग्रंथ रचन करून अद्वैत प्रतिष्ठापनाचार्य म्हणून प्रख्यात जाल्लेले तसले शंकराचार्य तांनी मिगेल परमगुरु गौडपादाचार्य म्हणून स्तोत्र करताची. यस्तं पूज्याभिपूज्यं परमगुरुममुं पादपातैर्नतोस्मि म्हणून आमके एक गौरवाविषयी कसं नाही म्हणून म्हणरी ह्याची गोमांतक प्रदेशांतू गोमती नहींची तीरांतू कुशस्थलींतू गौडपादाचार्यानं मांडूक्योपनिषत्तावैर कारिका रचन केलेलं आहे म्हणून आमके एक हर्षाचे गौरवाचे विषय. हे मांडूक्योपनिषत् कारिका त्यांनी रचन केल्यानंतर शंकराचार्यान प्रेरण घेऊन कडेर उपनिषद भाष्य रचन केले. आलोचन करा खंयचे एक अद्भुत पीठ है त्या पीठेरी आयच्या दिवसाक अस्सल गौडपादाचार्याल पीठेंत आयच्या दिवसाक परमपूज्य त्या अविच्छिन्न परंपरेंतू 77th पीठाधिपती जावन आयच्या दिवसाक शिवानंद सरस्वती स्वामी विराजमान जावन आसाची. त्या एक पळया आम्ही तरी शिवानंद सरस्वती स्वाम्याक भक्तीनं प्रणाम केले म्हणून जाल्यार गौडपादाचार्यांक प्रणाम केलेले म्हणकेची. कित म्हळ्यार गौडपादाचार्य तांणी केवल आचार्य नाही, गौडपादाचार्य एक पदवी तांकां एक टायटल ते मठाक. शंकराचार्यानं एक कडेन सांगला को गुरुः अधिगत तत्त्वः शिष्यहिताय उद्यत सततम. गुरु कोण म्हण शिष्यहिताय उद्यत सततम. शिष्याले शिष्यहितोद्देश्यक सतत उद्यम. शिष्याले हितदृष्टीर कोण सतत निरंतर कार्य करता तांणी गुरु म्हणून घेताची. परमपूज्य शिवानंद सरस्वती स्वामी निरंतर अविरत जावन सतत जावन समाजाचे शिष्याले हितदृष्टी निरंतर कार्यप्रवृत्त जावन आसाची. तांणी पीठारोहण जाल्यानंतर 1994 अंतू परमपूज्य सच्चिदानंद सरस्वती स्वाम्यालेगी संन्यासा दीक्षा घेऊन 2005 अंतू पीठारोहण जाल्यानंतर कैवल्य मठाचे एक पूर्ण विकासाक तांणी कारणीभूत जाले. आयच्या दिवसाक अनेक तांणी कैवल्य मठाचे शाखा मठ शिथिलावस्था आयिल्ले शाखा मठ जीर्ण जाल्ले तसले मठाचे उद्धार केला, जीर्णोद्धार केला. ताका एक उत्तम निदर्शन म्हळ्यार हांगा सदाशिव घडा आशिल्ले तसले 300 वर्षाचे 300 वर्ष दुखून शिथिलावस्थेर आशिल्ले. कोणाच्या न करचे साध्य नातील एक कार्य परमपूज्य शिवानंद सरस्वती स्वाम्याने त्या मठाचे जीर्णोद्धार करून आयच्या दिवसाक केला.
तांगेले उपास्य देव भवानी शंकर ताजे ओटू वैच्य पीठार तांगेले रुक्मिणी सत्यभाम सहित गोपालकृष्णस त्या गोपालकृष्णाल कतीर विठ्ठल रकुमाई मंदिर तांनी कवळेंतू प्रतिष्ठा केली. अनेक शाखा मठाचे उद्धार मात्र नाहीशी नवीन मठाचे दलरी निर्माण केला. ह्या सभेंतू एक विषय उल्लेख कोरण हाव समाप्त करता की तर मला त्या विषय उल्लेख करना म्हणून दलरी ह्या धर्मसभा समाप्ती दायना म्हणून निघाला आशय. परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्याना 1.5 वर्ष दुखून आमका सर्व समाज बांधवांका रामनामाचे व्यसनांतू मुळगेसिला. आमका रामनाम अभियान संकल्प केलतानी 550 कोटी रामनाम दाव का म्हणून तांगेला आज्ञानुगुण दावून आम्ही सर्व करतसिले त्या समाप्त वरकेंदाले स्वाम्याला संकल्प शक्ती अद्भुत तांतू दोन्ही उत्तरना दलरी ह्या रामनाम अभियान सफल दाव का यशस्वी दाव का म्हणून श्री संस्थान गोकर्ण पुर्तगाळी जीवोत्तम मठाचे रामनाम अभियान कैवल्य मठाचे अभियान आमगेले अभियान म्हणून लेखून स्वाम्यान रामनामाचे इतले प्रचार केले की म्हणून रे आईच्या दिवसात त्यांनी दलरी एक कारण हे रामनाम यशस्वी दाव का म्हणलं रे की तर मला परमपूज्य शिवानंद सरस्वती स्वामी रामनामाचे प्रचार करचे कतीरा उडुपी जपकेंद्रा गेले सागराचे जपकेंद्रा गेले त्यांनी स्वयं वचून लोकांकनी पुरा प्रेरण केली प्रचोदन केले रामनाम करा यशस्वी दत्ता तुमक बरे दत्ता म्हणून घेऊन तांगेले मठा अभियान म्हणून त्यांनी आईच्या दिवसा घेऊन त्या एक रामनाम प्रचार केले. हा आलोचन करत असिलो स्वाम्याक हे रामनाम प्रचार करचे बुद्धी हे प्रेरणा कशी आयली म्हणून पळया रुद्राना शंकराना ताणे रामनाम प्रचार केलेले तिथले ताणे रामनाम जप केलेले तिथला आणि कोणे करणी जगत्यांत वैष्णवानाम यथा शंभू म्हणताची रामनाम ध्यायम ध्यायम सतती सतत जाऊन तो रामनाम ध्यान करता जप करत काही तसले रुद्रानं इतलं तरी रामनामाचा प्रचार केला म्हणारी पार्वती प्रतिनित्य विष्णू सहस्रनाम म्हणतली. एक दिवस अर्जंट बाहेर वच कापडले समय ना शिवान कसन म्हणले विष्णू सहस्रनाम म्हणची तिथलं समय ना विष्णू सहस्रनाम म्हणल्यारी आता समय विलंब दाता अतीत दाता तू व 3 पंत रामा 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 म्हणून सहस्रनाम पठन केलेलं तिथलं पुण्य तुक मिळता म्हणून राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने हे रुद्रान रामनामाच प्रचार केले. पण आईच्या दिवसा आमगेले स्वाम्यान विद्याधीश तीर्थ स्वाम्यान आमक पुराजनांक सहस्रनाम पठन केलेलं तिथलं पुण्य त्यांनी आमक घेऊन दिला की त्यामुळे त्यांनी राम तारक मंत्र जप करी म्हणून घेऊन आमक पुराजना प्रेरण केले. तांतूर 3 पंत राम शब्द येता श्रीराम जय जय राम 3 पंत राम शब्द येता. स्वाम्यानं एक पंत उल्लेख केलेला आहे तांगेल प्रवचनांतू 3 पंत रामा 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 म्हणून सहस्रनाम पठन केलेलं पुण्य कशी मिळतले. स्वाम्याक संख्येवैर मस्त प्रीती संख्या म्हळे मस्त प्रीती स्वाम्याक पळया 3 राम शब्द फर्स्ट राम शब्द घेया आमगेले संस्कृतांत कटपयादी सूत्र म्हणस फर्स्ट राम शब्द घेया रा म्हळ्यारी या र सेकंड अक्षर ते रा म्हळ्यार 2 मा म्हळ्यार प फ ब भ मा 5 राम 2 + 5 10 जाले अशी राम शब्द 3 पंत येता 10 10 10 10 × 10 कितले जाले 100 जाले. तिसरेच राम शब्द त्या एक 10 10 × 10 100 100 × 10 1000 जाले. पळया 3 पंत रामा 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 म्हणून सहस्रनाम पठन केलेले तिथले पुण्य आमक मिळता. स्वाम्यानं उल्लेख केलेला हा विषय अशी रामनाम प्रचार केलेले रुद्राल अपार महिमा आईच्या दिवसाक त्या रुद्राक दिसली की म्हणून शंकराक भवानी शंकराक दिसले मनांतू की ह्या कलियुगांतू ह्या शतमानांतू गोकर्ण पर्तगाळी मठाचे 5.5 शतमानोत्सव दत्तस थई 550 कोटी रामनाम जप दत्तस त्या सफल जाऊ का यशस्वी जाऊ का म्हणून रुद्रान कसन केले शंकरान भवानी शंकरान कसन केले म्हणून म्हणारी भवानी शंकराले उपासक संतत आराधक जाऊन असेल तसले शिवानंद सरस्वती स्वाम्याल मुखांतर हे रामनामाच प्रचार केले. इतले तरी म्हणा स्वाम्या वालकेश्वरांतू उभय मठा स्वाम्याला भेटी झालेले शिवानंद सरस्वती स्वाम्यानं वालकेश्वरात तांगेल स्वशाखा मठांतू थई रामनाम पुराजनांक घेऊन त्यांनी म्हणले आणि पुराजनाल करेन म्हणेल पळया इतलं प्रचार केलं त्यांनी. हा आलोचन करत असिलो भवानी शंकरानं ह्या स्वाम्याक प्रेरण कोरून इतलं प्रचार करेल
भवानी शंकराल सन्निधान आसिले तानी उभय मठा स्वाम्यान वालकेश्वरा मेळेल तेदन भवानी शंकराल सन्निधान आसिले दलरी रामाल सन्निधान खंय आसिले रामान नाशी राम नामदायना आमगेले स्वाम्यान पुरा कಡೆ सेंटर अंतू आमगेले मठाचे आराध्य विग्रह कसन असा ताजे एक भावचित्र दिला रामाल सन्निधान नाशी तो सर्व व्याप्त दलरी रामाल चित्र ना विग्रह ना रामनाम कशी दत्ता म्हणून हांव आलोचना करतना म्हाका दिसले ते वालकेश्वर स्वशाखा मठांतू भवानी शंकराल सन्निधानंतू आसिले ताजे वटूची शिवानंद सरस्वती स्वाम्यान आराधना करचे नित्य उपास्य देवालंतू एक कोदंड रामस तांगेल त्या कोदंड रामाल सन्निधानांतूची भवानी शंकराल सन्निधानांतूची रामनाम जाले आणि कोदंड राम आसवई ताजी की नाव होड कसं नाही म्हणलं रे त्या दिवस उथई वालकेश्वरांतू रामाल आदर्श तागेल व्यक्तित्व तागेल गुण धारण केलेलं तसले आमगेल परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वामी आसिले रामान आसिल म्हणकेच थंय तांगेल सन्निधान असल्यारी रामाक घेऊन आयले तांणी तशी रामाले आणि भवानी शंकरान शिवानंद सरस्वती स्वाम्याल मुखांतर हे कार्य करून घेतले त्या रामान विद्याधीश तीर्थ स्वाम्याल मुखांतर हे कार्य करून घेतले म्हणजे का अत्यंत संतोष जाता असले परमपूज्य स्वाम्याले शिवानंद सरस्वती स्वाम्याला इच दिवसाक हांगा आगमन जाल्लेले आमकां सर्वांक अत्यंत हर्षाचे विषय स्वाम्याले अशीची अनुग्रह स्वाम्याले इतले तरी औदार्य म्हणल्यार तांणी शिष्य हितदृष्टीरी आमगेले सान गांव ब्रह्मावर चातुर्मास्य थंय स्वाम्यान केलेले प्रति एक सान कार्यक्रम कसने जाल्ल्यारीची स्वामी येवन बसताची सान कार्य कोणे नाटक करो कोणे कसनेची एक भजन म्हणो स्वामी येवन बसताची कसले का म्हणजे तांकां उत्तेजन दिवका तांकां प्रोत्साहन दिवका म्हणजे एकमात्र दृष्टीर स्वामी येताची असले एक पूज्य संत श्रेष्ठ संत तपस्वी संत आमकां मेळ्ळेले आमगेले भाग्य तसले स्वाम्याले उभय मठा स्वाम्याला हांव आशीर्वाद मागतची हांव आमगेले प्रास्ताविक भाशणां हांगा समाप्त करता श्री कृष्णार्पणमस्तु.